नमस्कार, मी कामाक्षी बर्वे, बर्वा स्किन थेरपी कडून. आजच्या बोल बर्वाच्या भागामध्ये आपण ज्या व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत त्या आहेत साजिदा बागवान. स्वतः बास्केटबॉलची नॅशनल प्लेयर आणि आज ती स्पोर्ट्समध्ये स्पोर्ट्स काउन्सिलर आणि मुलांना बास्केटबॉल शिकवणे अशा दोन्ही गोष्टींची सांगड जुळवत तिचं आयुष्य पुढे नेते आहे. मला साजिदाची ओळख करून द्यायला आवडेल. साजिदा ही माझ्या गावची म्हणजे मूळची साताऱ्याची. आता 25 वर्ष ती पुण्यामध्ये जरी राहत असली तरी तिने तिच्या खेळाच्या करिअरची सुरुवात ही साताऱ्यामधून केली होती. आणि ज्या काही स्पोर्ट्स पर्सनॅलिटीजकडे आपण लहानपणापासून अशी मान वरती करून पाहतो अशा स्पोर्ट्स पर्सनॅलिटीज पैकी साजिदा एक आहे. याचा मला अतिशय आनंद आहे की आज एवढ्या वर्षांनंतर साजिदाला आम्ही या प्लॅटफॉर्मवरती आणू शकलेलो आहोत. मला एक छोटासा किस्सा तुम्हाला सांगायला आवडेल, पण तो बोलण्याच्या मध्ये आपण नक्की बोलूया. साजिदा, वेलकम टू बोल बर्वा. थँक्यू व्हेरी मच. मला पहिल्यांदाच सांगशील तू की आपण असे काही ज्या काळातून आपण आहोत एक 25-30 वर्ष मागे, तेव्हा असे ट्रेंड स्पोर्ट्स किंवा असं काही खेळण्याची काही खरंच म्हणजे असं कोणी पालक विचार नव्हते करत की चला मुलांना आता खेळ शिकायला पाठवूया. गल्लीमध्ये 5-50 मुलं असायची, एकत्र खेळायचे, असंच साधारण चित्र सगळीकडे आपल्याला बघायला मिळतं. बट जेव्हा तू बास्केटबॉल खेळायला सुरुवात केलीस तेव्हाच तुझं आयुष्य नेमकं कसं होतं? का हे अशाच पद्धतीचं होतं? काय सांगशील? ऍक्च्युली अशाच पद्धतीचं होतं. सो बिंग अ नॉटी किड, म्हणजे ती एनर्जी, बिंग मुलगी असूनही आय वॉज व्हेरी टवाल, यू कॅन से, यु नो. अँड त्यामुळे ती एनर्जी डायव्हर्ट कुठे करायची. 4 वाजता माझी आई म्हणायची तू घराच्या बाहेर. And I used to have this energy. I used to always play with boys and my energy was tremendous. So that used to happen in school as well. शाळेतही तीच बोंबाबोंब, म्हणजे की ओके मस्ती करतीये, punishment and all. Somehow a friend of mine, she's also very famous personality in Satara, पल्लवी तळवलकर. She's Dr. पल्लवी तळवलकर. तर ती फार अभ्यासू हुशार अशी होती शाळेत. आणि मी आय वॉज व्हेरी गुड इन स्पोर्ट्स अँड नॉटी, बट वी वर ऑलवेज टुगेदर. ते कधी कधी म्हणतो ना ऑपोजिट्स टुगेदर. सो वन्स अ वाईल ती म्हणली मी बास्केटबॉल खेळायला जाते. ओके. सो अँड शी वॉज टॉकिंग अबाउट 1-2 दिवस झाले मी खेळते असं तसं. अँड आय गॉट व्हेरी एक्साइटेड. तर समहाऊ मग मी सरांशी हे केलं, सरांशी बोलले मलाही खेळायचे. यु नो, लहानपणी गो अँड टॉक टू युअर सर. अँड सर वॉज व्हेरी ओपन. रणजित गुजर सर, ही वॉज व्हेरी ओपन. आणि मला म्हणले आ जाओ खेळने को. So somehow I managed. माझे पप्पांनी मला ग्राउंडवर सोडलं. अँड आफ्टर दॅट देयर वॉज नो लुकिंग बॅक. घरातले खुश, कारण 2-3 तास खेळून थकून येऊन जेवून आय यूज्ड टू जस्ट स्लीप. सो द पर्पज वॉज यु नो सॉल्व्ड. सो दॅट्स हाऊ आय स्टार्टेड माय बास्केटबॉल. साधारण मी 5वीत असताना मी सुरू केले बास्केटबॉल. ओके. 5वी मध्ये म्हणजे साधारण 11 वर्षाची वगैरे तू असशील. करेक्ट. ओके. आता तुझ्या बोलण्यामध्ये पटकन सरांनी असं सांगितलं असं आलं. आपल्या आयुष्यात एक कोणीतरी अशी व्यक्ती असते की जी तुम्हाला एका सर्टन वयामध्ये हात धरून एका पोझिशनवर आणून उभं करणार असते. पण हे काही आपल्याला सुरुवातीला माहित नसतं की ते कोण असतील, काय असतील. आपण आपल्या पालकांच्याकडेच तसं पाहत असतो की दे आर लाईक अँकर ऑफ युअर लाईफ. पण तुझ्या सरांबद्दल तुझा जो आलेला उल्लेख होता तो ऍज अ सातारकर मला सगळ्यांना असं वाटतं की तू तो सांगावास की कुठल्या सरांच्या बद्दल तू बोलते आहेस. आणि या खेळातले ते तुझे मेंटॉर जर असतील तर त्यांनी नेमकं सरांच्या बद्दल बेसिकली तुला काय सांगायला आवडेल? ओके, आय स्टील बिकम व्हेरी इमोशनल, बट मी बोलेन आता बिकॉज समवेअर यू हॅव टू वेंट इट आउट. बट म्हणजे उस्मान बागवान माझे बायोलॉजिकल फादर. अँड वेन आय स्टार्टेड माय बास्केटबॉल करिअर इट वॉज रणजित गुजर. म्हणजे मी नेहमी म्हणते माझे म्हणजे 2 हे होते, म्हणजे यू अंडरस्टँड, माय डॅड. सो ही गेव द परमिशन टू प्ले. आणि सरांनी जे हात धरून व्हॉट एव्हर यू से की हात धरून मला जे चॅनलाइज केलं, इट वॉज रणजित गुजर सर.
सो अराउंड स्पोर्ट्स माझा अभ्यासही चांगला होऊ लागला. ही वॉज अ पर्सनॅलिटी वेअर ही वॉन्टेड टू बी सॉफ्ट, ही वॉज, अँड वेअर he used to be firm when it was needed. So that kind of, personality. त्यामुळे माझं तसं आयुष्य फार मोल्ड झालं आफ्टर आय स्टार्टेड प्लेइंग बास्केटबॉल. आपको खेलना है तो आपको पढ़ाई करनी पड़ेगी, आपको ये करना है तो all the things, discipline, everything, all those things. And there onwards म्हणजे मी till he was with me, त्यांनी मला इतकं काही दिलंय माझ्या आयुष्यात. So I think everything, it all, I give it to Sir's conditioning on me. आपल्या पालकांच्या बद्दल जसं बोलताना, म्हणजे जसा सरांचा तुझ्या आयुष्यातला होल्ड आहे किंवा त्यांनी तुला एक मार्ग दाखवला. अर्थात आपले पालकही असेच असतात की ते आपल्याला, म्हणजे तू म्हणालीस की तू गडबड गोंधळी खूप होतीस, त्यामुळे तुला एका ठिकाणी तुझ्या एनर्जीला चॅनलाइज करण्याची गरज आहे हे कदाचित तुझ्या पालकांनी ओळखलं. त्यामुळे जसं तुझ्या सरांचा तुझ्या वाढण्यामध्ये वाटा आहे तसाच तुझ्या पालकांचा पण आहे असं नक्कीच आपल्याला म्हणता येऊ शकतं. मला सगळ्यांना एक प्रसंग सांगायला जरूर आवडेल. साल 91-92 असेल. 91-92 साली साताऱ्यामध्ये बास्केटबॉलचं एक जे काही वातावरण तयार झालेलं होतं, या सगळ्याच्या मुळाशी होते सातारा इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्य रणजित गुजर सर. आणि यांच्या मार्गदर्शनाखाली बास्केटबॉल ह्या फारशा कोणी कधी न ऐकलेल्या, जेव्हा कबड्डी आणि खो खोच्या पुढे लोकांची डोकी जात पण नव्हती, तेव्हा बास्केटबॉल सातारसारख्या जाग्यावरती आणावा हे गुजर सरांनी बघितलेलं स्वप्न पुढच्या मुली मिळून एकत्र जेव्हा पुढे सरकवत होत्या, त्याच्यातला एक किस्सा आहे. तो म्हणजे मध्य प्रदेश बरोबर महाराष्ट्राची मॅच सुरू होती. मॅच मध्ये एका पॉइंटला शेवटी फक्त 6 सेकंद उरलेले असताना सरांनी सरांच्या बाणांच्या भात्यातला बहुधा एक बाण बाहेर काढला आणि तो होता साजिदा बागवान हा. एका पॉइंटला जिथे मध्य प्रदेशकडनं महाराष्ट्र हरणार आहे असं दिसत असताना शेवटच्या 6 सेकंदामध्ये जवळपास हाफ लाईनच्या इथे उभा राहून साजिदानी डायरेक्ट जाळ्यामध्ये जो बॉल टाकला आणि महाराष्ट्राला जे 3 पॉइंट मिळाले, त्या 3 पॉइंट मधून तगड्या मध्य प्रदेशवरती महाराष्ट्राने विजय मिळवलेला होता. आणि त्याच्यामधला सगळ्यात मोठा जो वाटा आपण म्हणू तो साजिदाचा होता. हा प्रसंग सांगितल्यानंतर साजिदा खेळाडू म्हणून नेमकी कशी आहे किंवा कशी होती हे तर चित्र आपल्या समोर नक्की उभं राहीलच. पण तेव्हा साजिदा बागवानी एक नाव मिळवलेलं होतं. पण हे नाव मिळवण्यासाठी म्हणून ज्या पद्धतीच्या ट्रेनिंग मधून तू गेली होतीस, त्या ट्रेनिंगला खूप महत्व आहे. कारण त्या ट्रेनिंगनी तुला साजिदा बागवान ही ओळख दिली वेगळी. त्याच्याबद्दल मला सांगशील? कारण खूप समज असा आहे की आता फॅसिलिटीज खूप झाल्यात, आता मुलं फार पटापट पुढे जातात. जो काळ मी सांगते आहे 30 वर्षापूर्वींचा, तेव्हा खरंच यातलं काहीच नव्हतं. टेक्नॉलॉजी नव्हती. जे काही होतं हे प्रॅक्टिकल ज्ञान आणि समोर घडणाऱ्या गोष्टी अशाच होत्या. त्याबद्दल मला खरंच ऐकायला आवडेल. मलाही सांगायला आवडेल आता, बिकॉज समटाइम्स यू हॅव टू टॉक अबाउट युअर हिस्ट्री ॲज वेल असं असतं. तर आता बास्केटबॉल हे सरांनी साताऱ्यात सुरू केलं. त्यांनी स्वतः ते शिकले, म्हणजे बुक मधून वाचून त्यांनी बास्केटबॉल हे शिकले आणि सुरू केलं विथ हिज फ्रेंड अत्रे सर म्हणून आहेत ते, त्यांच्या बरोबर 4-5 लोकांनी ते सुरू केलं. सो तेव्हा प्रॅक्टिस आमची गावात असायची. ते तालीम संघ जे होतं तिथे एक बास्केटबॉल कोर्ट, मड ग्राउंड म्हणजे मातीचं ग्राउंड होतं. तर तिथे आम्ही सुरू करायचो. म्हणजे आधी झाडू मारणे, मग ग्राउंडच्या बाउंड्रीज हे करणे, अँड देन सो आधीचा तो वॉर्मअप. सो बेसिक जे सरांनी हेच शिकवलंय की यू कॅन गेट एव्हरीथिंग इझी. सो तिथून, आणि सर आमच्या बरोबर स्वतः आमच्या अर्ध्या तास आधी सर असायचे. And he used to start. So when your coach is doing this, automatically तुमची म्हणजे स्टुडंट्स इथे शिकतात. And it is still with me. म्हणजे I am talking about he's trained thousands of kids and students.
पण मला काही काम दिसलं, मला कुठलीही लाज वाटत नाही. सो वेदर आय गो अब्रॉड, वेदर आय गो एनिवेअर आय गो, मला म्हणजे असं झाडू मारायला आय डोंट शाय. सो दिस इज कम फ्रॉम सर अँड हिज बेटर हाफ आंटी, जया आंटी. सो कधीही मी त्यांना असं लाजलेलं पाहिलं नाहीये की ओके कोणी आलं नाही, हे नाही. सो वी वर ट्रेन्ड फॉर दॅट. मग आम्ही तिथे प्रॅक्टिस करायचो. बेसिकली खूप कमी बॉल्स असणे आणि 50-60 मुलं असणं, अँड देन टू गेट दॅट लिटल अटेन्शन, ते बॉल मिळण्यासाठी जे आम्ही धडपड करायचो. वेअरएज वेन यू सेड आता खूप आरामात मिळतं. सो आता मी कोचिंग मध्ये आहे, एव्हरी किड वॉक्स विथ ब्रँडेड शूज, बॉल, त्यांचे जे हे. सो फॉर मी, आय ऑलवेज टीच देम अँड आय ऑलवेज टेल देम यू आर व्हेरी लकी की तुम्हाला हे म्हणजे तुम्हाला ऑलरेडी फाउंडेशन यू आर डन, याच्या पुढे तुम्हाला जायचंय. लाईक व्हॉट द कोट इज रेडी. तर आम्हाला म्हणजे सेशन असायचं आमचं 3 तास सेशन व्हायचं. 1 तास आधी तर आम्ही सगळं झाडू वगैरे अँड ऑल दोज थिंग्स. सो दॅट वॉज इट. अँड वेन आफ्टर दॅट वी यूज टू गेट अ ब्रेक अँड देन फोकस ऑन बास्केटबॉल. बास्केटबॉल म्हणजे ओनली बास्केटबॉल. सो दॅट आपण जे म्हणतो कंपार्टमेंट्स करायचे आपल्या डोक्यात, to separate, this is different, food is different, then you say your break is different, and then when you want to focus on something, so हे मी सरांकडून शिकली. So when you're studying, you have to study. मग बाकी काही डोक्यात विचार नाही. तसं जे आम्हाला 2 तास आम्ही बास्केटबॉल खेळायचो, it used to be only basketball, nothing apart. You talk, eat, sleep, dream basketball, everything basketball. So that is how my training started. म्हणजे माझं base foundation was this. Whatever you're doing, give it more than 100%. 100% give them more than 100%. So that is how my training started. जेव्हा तू सांगती आहेस तेव्हा खरंच तो काळाचा डिफरन्स जो काही आहे तो असा डोळ्यासमोर सहज उभा राहू शकतो की मातीची ग्राउंड, कडेनी फक्कीनी मारल्या गेलेल्या रेषा ज्यांनी बाउंड्री बनवल्या जायच्या, याच्या अगेन्स्ट आता दिसणारी चकचकीत कोट्स जी मला वाटतं आर्थिक तफावत तर दाखवतातच, पण एक संपूर्ण आपण म्हणतो ना एक पूर्ण समाजच आपल्याला चेंज होताना दिसतो आहे. तो मला वाटतं याच पद्धतीने होताना दिसतो आहे. आणि बेटरमेंटसाठी आहे का? येस, नक्कीच आहे. पण मला वाटतं पालक, मुलं आणि त्यांचे कोच या तिघांचं कोऑर्डिनेशन जेव्हा बघायला मिळतं तेव्हा नो मॅटर कोर्ट मातीचं आहे का मग आता कोर्ट सिमेंट कोर्ट सारखं झालेलं आहे, तिथे शिकवलं जाणारं काय आहे मला वाटतं सगळ्यात जास्ती महत्वाचं आपल्याला बघायला मिळतं. आणि एक पक्क ट्रेनिंग जेव्हा मिळतं तेव्हा तुझ्यासारखा स्पोर्ट्स पर्सन समोर आलेला आपल्याला नक्की पाहायला मिळतो. मला सांगशील की टीम मधली तुझी जी काही पोझिशन होती, म्हणजे महाराष्ट्राच्या टीम कडून खेळताना असेल किंवा पुढेही नंतर खेळताना असेल, या सगळ्या पोझिशन्स मिळवताना आपल्याला वी हॅव टू स्टार्ट फ्रॉम स्क्रॅच ज्याला म्हणतात. म्हणजे आधी गावातल्या टीम मधून खेळावं लागतं, मग तुम्हाला डिस्ट्रिक्टच्या टीमकडे तुम्ही जाऊ शकता, त्याच्यातून पुढचे सिलेक्शन्स तुमचे झोनल कडे असतात आणि मग कुठेतरी ते महाराष्ट्र असं टी शर्ट वरती लिहायला मिळणं. आता ही पोझिशन मिळवण्यासाठी ज्याबद्दल असं म्हणलं जातं की टीम जेव्हा तयार होते तेव्हा एकाच्याच खांद्यावरती सगळी जबाबदारी नक्की नसते. एक खेळाडू हा जेव्हा खांब म्हणून काम करेल, त्या तंबूचा खांब म्हणून काम करेल, तेव्हा आपण म्हणतो की सगळ्यात दोऱ्या अशा कसल्या जातात आणि तो तंबू एक खांबी न राहता जितके खेळाडू आहेत या सगळ्यांच्या खांद्यावरती ती जबाबदारी पूर्ण येते. अशा टीम मध्ये तू नेमकी कोणत्या पोझिशनवर काम करायचीस आणि त्याचं महत्व काय होतं, काय म्हणलं जायचं? ओके, सो बेसिकली जेव्हा सुरू केलं, सो देयर वॉज नो सच एज पोझिशन. म्हणजे आता जितकं प्रोफेशनल यू हॅव राईट विंग अँड सेंटर बॅक, वॉट एव्हर जे पोझिशन्स होते तेव्हा ते नव्हते. सो बेसिकली आम्हाला द फाउंडेशन वॉज सो स्ट्रॉंग की तुम्हाला जी पोझिशन असेल यू हॅव टू प्ले दॅट. सो जनरली बास्केटबॉल हा उंच लोकांचा खेळ असं हे खूप होतं. सो सरांचं जे ट्रेनिंग होतं, ओके उंच, बट वाय कांट यू यूज युअर ब्रेन.
तो उंच जर बॉल घेऊन खाली आला तर दोज वर ऍव्हरेज हाईट अँड ऑल, खाली आल्यावर तुम्ही बॉल घेऊ शकता. ही सरांची म्हणजे ट्रेनिंग होतं. सो डोंट से दॅट उंच म्हणजे डोंट गिव्ह अ रिझन की ती उंच आहे म्हणून मला बॉल घेतात. सो देर वॉज नो गिव्हिंग रिझन अलाउड फॉर अस. सो तशी मी सगळे पोझिशन्स खेळली आहे. बट बेसिकली माझं बॉल हँडलिंग वॉज गुड. सो जे डिस्ट्रीब्युटर म्हणतो आपण, पासिंग जे म्हणतो, गेम मेकर, सो दॅट वॉज गुड ऑन माय साईड. आणि माझं शूटिंग चांगलं होतं. आणि सॉरी पण ट्रेनिंगमुळे मी अजूनही सांगते, अजूनही माझं शूटिंग ऍट द एज ऑफ 50, इफ आय चॅलेंज, आय मीन आय कॅन डू दॅट. म्हणजे जे मला म्हणायचंय ऍट दी एंड, आय एम नॉट, माझ्यासाठी हे नाही म्हणत आहे, बट वेन यू प्रॅक्टिस सिन्सिअरली इट स्टेज विथ यू. सो इवन नाव, येस, आय रिअली शूट वेल. सो बेसिकली इट्स दॅट. सो माझी पोझिशन ॲज मी कंट्रोलर होते आणि आय वॉज अ शूटर. म्हणजे थोडक्यात जिथे कमी तिथे आम्ही, असा एक वाक्यप्रचार मराठीमध्ये म्हणला जातो. हे कमी पडतंय का? ओके, आय स्टँड देअर. अशी एक विशिष्ट पोझिशन फक्त क्रिकेटमध्ये आपण पाहू शकतो की हा बॅट्समन आहे, हा बॉलर आहे, पण सगळ्यात महत्व असतं ते ऑलराऊंडरचं असतं बहुधा. मला वाटतं तू ऑलराऊंडर होतीस का? येस येस, टोटली. म्हणजे मी ऑलराऊंडर होते. ऑलराऊंडर खेळाडू काय गंमत घडवू शकतात हे कोणाला जर खरंच पाहायचं असेल तर मला वाटतं साजिदाकडून आपल्याला जे काही फोटो मिळतील ना त्याच्यामध्ये आपण हे नक्की बघू शकणार आहोत की काय काय पोझिशन्स होते. अर्थात सॉरी, तेव्हा काही फारसे व्हिडिओज आणि हे काढले जायचे नाहीत. आजकालच्या सारखे पटापट फोन मधले कॅमेरे पण नव्हते की चला एक पीस आपल्याला त्या खेळातला पाहता येईल. पण हे चिअरिंग, हे जे बाहेरून येणारे कानावरती शब्द असतात, गो साजिदा गो, त्यामध्ये जो होणारा तो पॉइंट शूटर आहे, त्याच्यातून मिळणारे पॉइंट्स आहेत आणि मग आपण आपल्या टीमला कुठेतरी जिंकून देऊ शकतो, हा जो एक कॉन्फिडन्स येत जातो, तो मला वाटतं खेळाडू म्हणून एक तुझी ख्याती घडवत गेला की रिलायबल खेळाडू अशी साजिदाची ओळख होत गेली. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक असा प्रसंग असतो की जो तुम्हाला तुमचं आयुष्य पूर्णतः बदलवून टाकतो. 92 साली अशाच मॅचेस संपून परत येताना साजिदा आणि टीम यांना अत्यंत भयानक असा अपघाताला सामोरं जावं लागलं, ज्याच्यामध्ये ज्या तिच्या सरांबद्दल ती बोलली, रणजित गुजर सर, जे साताऱ्याची देखील शान होते, यांना आपल्याला सगळ्यांना गमवावं लागलं. आणि साजिदा ही ऑलमोस्ट जीव जाता जाता राहिलेली अशी खेळाडू. 92 सालच्या ह्या ऍक्सिडेंटनी तुझं जे काही नुकसान घडवलं असेल साजिदा, त्याच्यानंतर काय घडलं हे जर आम्ही जाणून घेऊ शकलो तर आज एक खेळाडू म्हणून आणि एक कोच म्हणून तू काय स्ट्रॉंग फुटिंगवर उभी आहेस हे देखील आपल्याला सगळ्यांच्या समोर आणता येईल. मला कल्पना आहे हा प्रसंग अतिशय त्रासदायक आहे, पण प्लीज तो जर तू शेअर करू शकलीस आमच्याशी की याच्यानंतर नेमकं काय घडलं तर ते सगळ्यांच्यासाठी इन्स्पिरेशनच राहील. बेसिकली माझं मोठं जे नुकसान झालं वॉज आय लॉस्ट माय सर. आणि त्यांनी मला इतकं दिलं होतं, आय टेक इट पॉझिटिव्ह ना. ओके, म्हणजे मेजर माझं नुकसान वॉज आय लॉस्ट माय कोच, म्हणजे माय फादर फिगर. पण त्यांनी जे मला फाउंडेशन दिलं होतं, आय एम स्टँडिंग व्हेरी स्ट्रॉंग ऑन दॅट. सो हे जे आहे अजूनही मी खेळतीये, आय एम कोचिंग अँड ऑल, दिस इज बेसिकली हिज फाउंडेशन, हिज टीचिंग्स. But as you say, the totally life up and down होती, that happened to me. कारण I was totally on peak of my career. म्हणजे your name is in India camp. आणि जेव्हा मी जिथून येत होतो बार्शी, the best player of the tournament. And बरंच त्याच्या आधी एक नॅशनल झाली अंडर 17 मुंबईत. I was the captain of the team. म्हणजे I was just taking a leap. म्हणजे you understand, I was just, my graph was going up. अँड ऑलरेडी त्या वयात आपण जे विचार करतो 16-17 वर्षात, ओके आय वॉन्ट टू डू दिस समथिंग, म्हणजे समथिंग डिफरंट. हाऊ डू आय से की मला आय वॉन्टेड टू टेक अप अ जॉब.
something different from my community, and I just you want to do that when you're young. तुमच्या डोक्यात बरेच काही हे असतात, and suddenly everything goes wrong. But माझे पेरेंट्स इतके सपोर्टिव्ह होते, आणि बेसिकली मला सर गेलेले 2 महिने माहितीच नव्हते, बिकॉज आफ्टर द ऍक्सिडेंट मला कोणी आणि ही सिरियस व्हॉट एव्हर इट इज, बिकॉज मला तो इम्पॅक्ट जोरात होणार होता. सो आफ्टर 2 months when I came to know, तोपर्यंत माझ्या बऱ्याच सर्जरीज अँड क्वाईट अ थिंग्स हॅड गॉन थ्रू. म्हणजे आय वॉज हॉस्पिटलाइज, आणि बरेच ऑपरेशन झाले होते. अँड माय डॉक्टर कोठारी, he had already told me की you will have to forget basketball. First think of walking normally, न लिम्प करता. कारण ज्या कंडिशन मध्ये तू आलीस, तुझ्या बाबांनी घेऊन आले. सो आय डिडंट नो एनिथिंग. सो वेन आय मेट विथ अन ऍक्सिडेंट बार्शीमध्ये, मला काहीही आठवत नाहीये, म्हणजे अक्षरशः काहीच आठवत नाहीये. सो वेन आय केम टू नो दॅट माय फादर, एक कधीतरी काहीतरी कनेक्शन किंवा तुम्ही काय चांगलं केलं असतं. सो आय डोंट नो, ही केम विथ अ ॲम्ब्युलन्स टू बार्शी, आणि त्या ॲम्ब्युलन्स मध्ये बसून डॉक्टर घेऊन, बिकॉज तिथे ॲम्ब्युलन्स अवेलेबल नव्हती. सो फ्रॉम देअर ते आल्यावर म्हणले की विल हॅव टू अम्प्युटेट हर लेग, बिकॉज खूप इंजुरी झाली, मेजर इंजुरी. तर ते म्हणले ओके, व्हॉट एव्हर इट इज, ॲज इट इज, बट लेट मी टेक अ डिसिजन. मला पुण्यात जाऊन जे पण आहे ते मी पुण्यात जाऊन करतो. आय डोंट वॉन्ट टू डू इट हिअर. सो ही टुक मी टू पुणा, KEM हॉस्पिटल. मग तिथे डॉक्टर कोठारी म्हणून आहेत, आणि त्यांच्याकडे गेलं. सो ही सेड अनदर हाफ एन आवर आय वुड हॅव हॅड टू टेक अ लेग ऑफ, म्हणजे तिथपर्यंत होतं. सो कधी कधी म्हणतो ना, यू डू गुड कम्स इन फ्रंट ऑफ यू, बट ही सेव्ड माय लेग. आणि त्यानंतर मी आय डिडंट एक्सपेक्ट की मला इतका वेळ लागेल, मला इतका लागलंय, बिकॉज आय वॉज ॲट दॅट यंग एज, म्हणजे मी इंडिया टीम अँड ऑल दोज थिंग्स. मला बाकीचं बाहेरचं काहीच माहिती नव्हतं, बिकॉज ऑपरेशन झालं, आय एम अनकॉन्शियस, आय एम गेटिंग बेटर, एव्हरीथिंग टॉकिंग पॉझिटिव्ह. And I was in a loop, एक अजून आठवडाभर, 1.5 आठवडा, I'll be back in form, playing basketball. म्हणजे that young, I can, now when I do counseling, I understand that young mind, that way. आणि तेव्हा काउन्सिलिंग किंवा हा काही प्रकार नव्हता. नाही, बरं होणार आहे, अक्षरशः खोटं बोलणंच असायचं की ओके नाही आता तू खेळणार, दॅट काइंड ऑफ. बट आय थिंक विच गिव्ह मी अ बिग इम्पॅक्ट, जेव्हा मला कळलं की आय शुड नॉट प्ले बास्केटबॉल फॉर लॉंग टाईम. आणि देअर, म्हणजे हॉस्पिटलमध्ये मी बेडवर असताना, मी म्हणजे मेंटली आय यूज्ड टू बी, व्हॉट डू आय डू आफ्टर दिस. म्हणजे 5वी पासून ते 11वी 12वी पर्यंत इट इज, लाईफ इज ऑल अराउंड बास्केटबॉल. स्वप्नही पुढे बास्केटबॉल हे करायचे. मला रेल्वेज जॉईन, तोपर्यंत मला बरेच कॉल आले होते इन रेल्वेजचे, वेस्टर्न रेल्वेज, अँड आय हॅड दॅट प्लॅन टू जॉईन सम ऑर्गनायझेशन वेअर आय कुड प्ले. मग बट माय माइंड वॉज स्ट्रॉंग, खेळायचं आहे. आय टोल्ड डॉक्टर व्हॉट एव्हर इट इज, आय एम गोइंग टू प्ले. सो आफ्टर माझ्या डिस्चार्ज नंतर मी साताऱ्यात गेले. आय वॉज ऑन क्रचेस फॉर लॉंग टाईम, आणि प्लास्टर होता, जवळजवळ 6 महिने तर प्लास्टर होता. 3-4 सर्जरीज डन ऑन माय नी. आणि तेव्हा मला तो सिरियसनेस नव्हता की इट्स रिअली बॅड. मग त्यानंतर फाईन, मग प्लास्टर उघडला. वेन आय सॉ माय लेग, इट वॉज टोटली म्हणजे श्रिंक झाला होता, फक्त असं एक बारीक. अँड देन आय रिअलाइज देर इज समथिंग रॉंग, अँड आय हॅव टू रिअली थिंक अबाउट प्लेइंग बास्केटबॉल. पण तरी मग डॉक्टर म्हणले, बघ आधी तू यू गो स्लो, आपण हे करूया, एक्सरसाइज करूया, मेक इट स्ट्रॉंग, ईट वेल, थोडं हे. पण देयर वॉज नथिंग एल्स आय कुड डू. म्हणजे असं अभ्यासातही माझं लक्ष लागत नव्हतं. समहाऊ आय क्लिअर्ड माय 12th स्टँडर्ड. अँड देन 12th वेकेशन मध्ये आय डिसाइडेड आय हॅव टू गेट बॅक ऑन माय फीट. आणि मग मी रेग्युलरली ग्राउंडवर जायचे. आणि जया गुजर, म्हणजे सरांच्या वाईफ, शी यूज टू बी देअर अँड शी यूज टू कम अँड सिट देअर. तोपर्यंत मला कळलं होतं सर नाही, बट इट जस्ट गेव मी अ काइंड ऑफ रिअलायझेशन ऑफ अँड अ रिस्पॉन्सिबिलिटी दॅट शी इज लॉस्ट समथिंग, शी इज लॉस्ट बिगर दॅन मी, आणि त्या स्टील शी इज ऑन द बास्केटबॉल कोर्ट. आय हॅव टू डू समथिंग, आय हॅव टू प्ले. म्हणजे तर पहिल्या दिवशी मी क्रचेसवर गेलो, मी आंटीनं तिथे बसलेलं पाहिलं, मी त्या क्रचेसवरून एक लेफ्ट हँडने शॉट टाकला, अँड समहाऊ आय गॉट द बास्केट. That really motivated me. म्हणलं no looking back, I can do it. So
this small things, म्हणजे आता या इंटरव्ह्यूच्या आधी I went back into my loop. I said, I have to, there is sometime you have to vent it out. So ataparent all goody okay, I'm playing, but these are small things which really made me strong, आणि मग मी प्रॅक्टिस करून वगैरे I think after a year or two I played my national again, senior national. त्याच्या आधी मी वेस्ट झोन खेळले, बट द अमाऊंट ऑफ पेन मी जे प्रॅक्टिस केली आणि घरी जाऊन जे मला त्रास व्हायचा, आय कुड नॉट टेल, कारण माझे पेरेंट्स वर लाईक कोणी सांगितलं करायला, यू अंडरस्टँड दॅट. दे वर इन अ डिफरंट झोन. मुलीचा ऍक्सिडेंट झालाय पाय, आता इट्स दॅट वे, आता हिचं पुढे काय होणार, व्हॉट एव्हर. सो दे वर इन टू देअर झोन. अँड नाव ॲज अ पेरेंट आय अंडरस्टँड की दे मस्ट बी गोइंग थ्रू सच अ टर्मोइल. काळजी पण होती अगेन्स्ट द कम्युनिटी. ओके फाईन, एवढं सगळं, म्हणजे यू अंडरस्टँड द सिच्युएशन. 100 प्रकारच्या गोष्टी त्यांनाही पालक म्हणून ऐकायला लागल्या असणारच आहेत. त्या ऐकून घेऊन पुन्हा मुलीची काळजी जी काही आहे की पॉझिटिव्ह तर राहायचंच आहे, तिला पॉझिटिव्ह ठेवायचं आहे, आणि ती पॉझिटिव्ह जेव्हा होते आहे तेव्हा त्या पॉझिटिव्हिटीनी पुन्हा घाबरून पण जायचं नाहीये की अरे ही फारच फास्ट जातीये का, नाही हे हिच्या तब्येतीसाठी चांगलं आहे का. ह्या सगळ्या काळजी त्यांच्या प्रश्नांमधून नक्की असणार आहेत. आणि तेव्हा मला माय फॅमिली वॉज रिअली टुगेदर. माझे आई व्हॉट एव्हर जे पण आहे, माय सिबलिंग्स, म्हणजे माझी मोठी बहीण, माझा भाऊ, माझी धाकटी बहीण, आणि इट वॉज लाईक इट वॉज अ कलेक्टिव्ह एफर्ट की मला त्यांनी पकडून ढकललं ग्राउंडवर. युअर गुड देअर काइंड ऑफ सो दॅट इज हाऊ माय कमबॅक वॉज. आणि मग मी प्रॅक्टिस केली, खेळले. आय प्लेड अ फ्यू नॅशनल्स आफ्टर दॅट. या माझं ग्रॅज्युएशन केलं मी. अँड आय वॉज प्लेइंग, आय प्लेड फॉर द युनिव्हर्सिटीज, आय लेड द युनिव्हर्सिटी. आणि तिथेही छान, म्हणजे शिवाजी युनिव्हर्सिटी आम्ही सिल्वर मेडलिस्ट होतो. इन आय वॉज द कॅप्टन दॅट टाइम. वी हॅड अ टुर्नामेंट इन सातारा. तेव्हा सुमित्रा राजे वगैरे होते, आणि ते कौतुक दॅट जस्ट ओके. आय काइंड ऑफ त्या साताऱ्यात पण खूप एनकरेजमेंट मिळालं. दॅट लिटल थिंग, आमची जी नॅशनल व्हॉट यू आर टॉकिंग अबाउट, मी जो 3 पॉइंटर हे केला. सो म्हणजे तेव्हाच्या मी काही आठवणी सांगू शकते की आफ्टर दॅट, म्हणजे मी रिक्षाने कुठे जायचं, दॅट रिक्षावाला शुड नॉट टेक, पैसे नाही घ्यायचे आमच्याकडून. ते स्टार फिलिंग जे होतं. सो स्टार्स फक्त ऍक्टर्सच नसतात आणि फक्त क्रिकेटर्स पण नसतात. हे मला वाटतं सातारसारख्या छोटूशा गावांनी तेव्हा सुद्धा दाखवून दिलं होतं, जे तू सांगतेस आता. नो, सो दॅट नॅशनल्स त्या दरम्यान, म्हणजे आता मी वेन यू टॉक अबाउट ऍक्टर्स अँड ऑल्सो, शाहरुख खान वॉज शूटिंग फॉर सर्कस सिरियल देअर. येस. सो वी हॅव सीन हिम कमिंग टू द कोर्ट. डिसिप्लिन मी म्हणते, जे स्टार्स तो येऊन एक्सरसाइज करायचा. आणि तेव्हा आम्ही असं होतं की वी यूज्ड टू नॉट इव्हन लुक एट हिम. कळलं, म्हणजे I was a bigger star than him. मी भरपूर ना. So it's like, those things when I talk to my kids now, and they can't believe it. म्हणजे ओके मामा, खरं असं, म्हणजे असं होतं. So that is what I say. But whatever turmoil, whatever ups and downs, you have to be strong. आणि तुम्हाला स्पोर्ट्सच शिकवू शकतं. Sports is something, a platform where you really get stronger mentally, physically. And I always tell, म्हणजे तुमच्या ह्याच्या थ्रू मला सांगायचं, every kid should play a sport. It's not that everybody becomes a star. आणि स्टार बनण्यासाठी खेळायचंच नाही. Play with no expectations. I don't know, but it really helps you. म्हणजे माझ्या आयुष्यात sports has played a major, massive role in my life. So I would tell all the parents again, खेळू दे त्यांना. Okay, forget if he has a star quality in it. कारण माझ्या घरी असं मी एवढी खेळेन वगैरे काहीच माहिती नव्हतं. बट ॲज यू गेट डीपर, युअर कोचेस आर गुड. तुम्हाला यू गेट गुड गायडन्स, आणि व्हॉट यू वॉन्ट टू डू, यू डू इट. दॅट्स फॉर शुअर. साजिदा आज तिच्या एक्सपिरियन्सेस बद्दल मला वाटतं खूप वर्षांनी बोलते आहे. या पुढच्या आयुष्यामध्ये बरेचसे लोक साजिदानी आलेले बघितलेले आहेत, पण त्यांना देखील मला वाटतं ती कशातून गेली आहे हे नक्की माहित नाही आहे. ज्या ऍक्सिडेंट बद्दल आपण मगाशी बोललो, ज्याच्या रिकव्हरी बद्दल साजिदा सांगते आहे, वेगवेगळ्या प्रकारची ऑपरेशन्स तिच्या पायावरती जेव्हा होऊन गेली, ते
सगळे स्टिचेस, त्याचे मार्क्स, हे सगळं घेऊन जेव्हा एक कणखर खेळाडू म्हणून पुन्हा एकदा तुम्ही कोर्टवरती उतरता, तुझ्या ऍक्सिडेंट मधल्या रिकव्हरी नंतर डॉक्टरांनी खरंच सांगितलं होतं की तू चालू शकशील तरी पुष्कळ होणार आहे. त्याच्यानंतर 2 वर्षांनी पुन्हा तू कोर्टवर उतरलीस. सिनियर मुलींच्या नॅशनल्स मध्ये तुमच्या टीमनी सिल्वर मेडल मिळवलं. येस. एवढा मोठा फटका की ज्याच्यानंतर मुलगी चालू शकेल की नाही अशी परिस्थिती असताना पुन्हा तुम्ही कोर्टवरती उभा राहायचं. पॉझिटिव्हिटीचा काय एक्स्ट्रीम असू शकतो तो साजिदा तुझ्याकडे बघून आम्हाला नक्कीच अनुभवता येणार आहे. आणि ही जादू नेमकी काय होती ही तुझ्याकडनंच ऐकायला आम्हाला आवडेल. जादू एज सच, बट आय वॉन्टेड टू प्ले. बस, म्हणजे दुसरा माझ्याकडे काही उद्देशच नव्हता. मला खेळायचं होतं आणि मला चांगलं खेळायचं होतं. सो व्हॉट एव्हर जे टीम मध्ये कष्ट प्रॅक्टिस व्हायची, आय हॅड टू वर्क डबल. म्हणजे जे होतं. बट समवेअर आय हॅड रिअलाइज की आय वोंट बी एबल टू प्ले कॉम्पिटेटिव्ह फॉर लॉंग टाइम. कारण जे माझे व्हॉट एव्हर माझं जे पाय माझं स्वेलिंग व्हायचं खेळल्यानंतर आणि जे पेन होतं, अँड देन you know those things I could realize ki okay a few years more, but I want to enjoy that. So tyasati okay, let me put in double efforts, but we should have good memories. So result oriented. So that was it. The silver घेतल्यावरही I think I was not so happy. म्हणजे जी gold you understand that, so that way. आणि somehow आम्हाला जे शिकवलं ते you take the responsibility. सो टीम जरी असेल तरी दॅट फिलिंग. आणि आम्ही अक्षरशः म्हणजे त्यावेळेस वेन यू से ओल्ड टाइम, वी यूज टू क्राय वेन वी गॉट सिल्वर. तर त्या लेवलचं इन्व्हॉल्वमेंट असायचं आमचं. सो प्ले गो फॉर, म्हणजे आय डोंट नो, म्हणजे मी फार एक्झॅजरेट पण नाही करत आहे. नो, यू आर प्लेइंग, प्ले फॉर गोल्ड. सो दॅट काइंड ऑफ अन व्हेरी स्ट्रॉंगली. इट वॉज नॉट कोचेस अँड ऑल, इट वॉज टीम. आमचं जे बॉन्डिंग होतं ना, so that was something ki if you play to win. So te agdi dokyat he झालं होतं. And that's how whatever games I played later, so okay, medal, okay, I compromised with silver. Mommy bronze पण मिळाला. And then हळूहळू I tried to pull myself out. तोपर्यंत घरून स्थळ बघायचे सुरू झाले होते. Whatever, I had completed my graduation and okay, as that part of this thing. And then, I said, मला सांगितलं विचार करा आता, whatever. It's your call. The call was mine, but think of settling down, whatever. So I said, okay, तुम्ही बघा. And I was always that की तुम्ही बघा, and if I'm okay, I'll say yes. So that process started after that. तू खेळलीस, तू जिंकलीस, तू खेळाडू म्हणून थांबलीस देखील. याला सुद्धा बरीच वर्ष होऊन गेली. त्याच्यानंतर प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये येणारा जो बदल असतो, जसं तू म्हणालीस की लग्न आहे, त्याच्यानंतरच्या जबाबदाऱ्या आहेत, मुलं आहेत, तो देखील प्रेग्नन्सीचा जो भार असतो तो देखील तुझ्या पायासाठी त्रासदायकच होता. पण 2 मुलांचा तो भार घेणं, तो भार उतरवणं आणि पुन्हा एकदा सेकंड इनिंग मध्ये खेळाडू म्हणून तर तू कोर्टवर उभी आहेसच. म्हणजे जेव्हा कोच शिकवत असतात ऑब्व्हियसली त्यांना मुलांच्या बरोबर पळावंच लागतं. ते काही एका जागेवरती उभे राहून सांगू नाही शकत की असा बॉल इकडून टाक किंवा असं हे कर म्हणून. त्याच्यात जोडीला तू एक स्पोर्ट्स काउन्सिलर म्हणून पण काम करते आहेस. या सगळ्या गोष्टी हँडल करताना एक मुलगी म्हणून जसा तुला तुझ्या आई वडिलांचा सपोर्ट मिळाला, तसा आयुष्यामध्ये जो एक व्यक्ती येतो नवीन जोडीदार म्हणून, त्याचं महत्व नेमकं कसं आहे, काय आहे, काय सांगशील? म्हणजे मी लेट मी बी व्हेरी अपफ्रंट, मी अशीच बोलते. म्हणजे मी म्हणते when you pull a lottery and you win. So basically my situation was that. So आधी मी I was thinking okay and I had already decided in my mind, okay, याच्या पुढे जे आयुष्य असेल फाईन, म्हणजे okay, this part is done, stardom and all this. But luckily माझा जो लाईफ पार्टनर आहे,
ही इज क्वाईट ओपन. म्हणजे मी जी माझे सातार पप्पांच्या घरी होते अजूनही मी तशीच आहे. So you can say, you can use that word tawad. I am still like that. And he's let me be what I am. So lagna झाल्यावर yeah, so I got married. मग म्हणजे मी संध्याकाळी आम्ही जॉब वगैरे आय हॅड ऑलरेडी टोल्ड की मी 9 to 5 जॉब नाही करू शकत आहे. सो डू समथिंग. पुण्यात आल्यावर एक मला जाणवलं की यू कॅन्ट सिट ॲट होम, यू हॅव टू डू समथिंग. सो मी त्या पहिल्या वर्षात लग्नात मी म्हणलं मला फॅशन डिझायनिंग करायचं. नाव यू सी द चेंज फ्रॉम दिस टू फॅशन डिझायनिंग. आय डोंट नो समहाऊ काय डोक्यात आलं. सो मग मी 1 वर्ष फॅशन डिझायनिंग केलं IITC मधून. आणि मग त्या वर्षी त्याला जॉबसाठी ही इज इन टू IT. So he got a call in London मध्ये आम्ही गेलो. So I just finished my course आणि मग मी लंडन मध्ये गेले. लंडनला गेले त्याच्याबरोबर देन ओके तिथे तर अजून काहीतरी ओके. सो देयर वॉज अ बास्केटबॉल कोर्ट. मी संध्याकाळी तिथे जाऊन आपलं जस्ट शूटिंग अँड ऑल. सो आय ऑलरेडी हॅड मेड माय ग्रुप देअर खेळण्यासाठी म्हणजे जनरली. आणि त्याच्या व्यतिरिक्त सकाळी आय गॉट अ गुड अपॉर्च्युनिटी टू वर्क इन अ बुटीक इन लंडन. तर तेव्हा रितू बेरी, Shehnaz Hussain, they were quite famous personalities. So somehow we Indians are very well respected. तर मी त्या पोशाख म्हणून एक बुटीक होतं तिथे गेले and she immediately hired me. आणि अख्खं बुटीकचं. सो माय एक्सपिरियन्स इन फॅशन डिझायनिंग ऑल्सो विथ दिस पीपल जस्ट म्हणजे मी लिटरली बास्केटबॉल थोडीफार विसरले होते. बट संध्याकाळी जाऊन जस्ट फॉर फिटनेस आय यूज टू प्ले. पण मला इतकं तिथे एनकरेजमेंट मिळालं अँड आय ऍक्च्युली एन्जॉयड माय लाईफ देअर. की असं प्रेशर काही नव्हतं. अँड आय यूज टू प्ले बास्केटबॉल प्लस आय वॉज डुईंग समथिंग विच आय डिडंट एक्सपेक्ट की मला जॉबही छान मिळेल आणि आय मीट दिस बिग पर्सनॅलिटीज नो लाईक रितू बेरी, शेहनाज हुसेन, क्वाईट अ फ्यू स्टार्स. तर आता ॲज वी से तेव्हा कॅमेराज नव्हते. मला म्हणजे आय फील समटाइम्स आणि मला ती सवय अजूनही आहे. विच एव्हर पर्सनॅलिटी आय मीट आय टेक अ पिक्चर. तर आय हॅव पिक्चर्स विथ ऑलमोस्ट ऑल द स्पोर्ट्स पर्सन आय हॅव मेट अँड ऑल. पण तेव्हा असं काही हे नव्हतं माझ्याकडे. सो दॅट वॉज इट. म्हणजे सो माय हजबंड आफ्टर आय गॉट मॅरिड प्लेड अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल. कारण मला ही सेड इतके वर्ष तू खेळीस व्हाय डोंट यू प्ले. I was like, if you are taking a risk, I am playing. So after that, when I came back to Pune, मी पिंपरीत होते तिथे. सो मग तिथे एक जर्मन टीम असायची. तिथे जाऊन मी खेळायचे. मग ते जर्मन दे सेड वाय डोंट यू कोच आवर स्टुडंट आवर किड्स. मग मी तिथे कोचिंग सुरू केलं हे करून. सो व्हेरी फ्यू किड्स बट आय स्टार्टेड कोचिंग देअर. अँड देन मला ती थोडीशी आवड निर्माण झाली की इफ आय हॅव समथिंग वाय कांट यू. इफ दे अप्रिशिएट की तू यू आर अ गुड कोच. अँड दॅट्स हाऊ माय कोचिंग करिअर स्टार्टेड. आणि मग मी तिथून पिंपरीतून मी औंधला शिफ्ट झाले. मग औंधमध्ये पण देयर वॉज अ कोर्ट. मी स्वतः माझी एक मैत्रीण आहे. कधी कधी यु नो वेन यू प्ले तर नागपूरची आहे मंजिरी कानाडे म्हणून. तर ती औंधला राहायची. So somehow I met her. When you want to do something, you get connected. So I got connected with her. तू काय करते? ती बँकेत जॉब करते. Everybody माझ्या ग्रुपचे ना, they were doing some job, basketball through कोणी रेल्वेज and I was the only one. आणि मग ती म्हणली अरे मी म्हणलं मी तिथे कोचिंग करायचे. तर she said there is one club here. तर why don't you go and check. मग मी जाऊन तिथे पाहिलं. ओके there was a simple okay court आहे. And I started coaching there. So it's almost now 22 years. मी तिथेच आहे. औंधमध्ये एक क्लब आहे आनंदबन. And I'm there. I started with just 2 students. And if you are doing something good, automatically the thing, changes. त्यामुळे मी आता very much settled in Aund with that coaching. Though मी बाहेर जाते abroad. मी आता coaches training म्हणजे not everybody wants to play professional असंही आहे. तर they want to learn good game. They want to kind of sports काहीतरी त्यांच्या लाईफ मध्ये इन्व्हॉल्व्ह करा. असेही काही असतात. आय डू एंटरटेन स्पेशल किड्स ऑल्सो. आणि आय सी द चेंजेस. आय डेफिनेटली म्हणजे आय सी बिग चेंजेस इन देम वेन दे मिंगल विथ द रेग्युलर किड्स अँड ऑल. त्यांचा कॉन्फिडन्स लेवल खूप वाढतो. सो आय हॅव गॉट टू दॅट ग्रासरूट कोचिंग. आणि मला खूप त्यात आनंद मिळतो. स्प्रेडिंग गुड बास्केटबॉल, गुड एथिक्स, गुड
foundation, discipline, whatever I have learned. So I'm doing that for last few years. And counseling, yes, counseling is going on very well. हल्लीच्या मुलांना हवंच आहे. Basically, after COVID, yes, त्यांना फार गरज आहे थोडंसं support, because parents, even I have 2 kids now. My daughter is 22, my son is 17. And their parents go through that phase also. So as counselor plays a very important role. So त्यांना जे what to say, the understanding, की parents जे बोलतात, to get a link between them and parents. Counselor plays a very important role. So सध्या मी ते करते, कारण मी पण त्या फेज मधून गेलीये, and when you are experienced you can explain them better. आणि सध्या काउन्सिलिंग म्हणजे म्हणजे मला हे सांगायचं की मला मुलांपेक्षा पेरेंट्सला काउन्सिलिंग करावं लागतं, बिकॉज ते खूप इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन, इन्स्टंट नूडल्स 2 मिनिट इमिडिएटली, इट्स नॉट दॅट. आय एम स्टील लर्निंग. मी माझ्या स्टुडंट्सलाही सांगते की तुम्ही असं 3 महिने 4 महिने असं तुम्ही नाही हे करू शकत. इफ युअर फाउंडेशन इज स्ट्रॉंग, यू सस्टेन. सो मग फॉर दॅट आय एम द बेस्ट एक्झाम्पल. मी सांगते नॉट स्वतःबद्दल, बट आय हॅव टू टेल देम की that is how it is. You can't go so fast. It is not helpful. So that's how it's coaching and counseling right now. मी ते करते. आधी तर पहिल्यांदा मला तुझे जे लाईफ पार्टनर आहेत त्यांना थँक्यू म्हणायला खरंच आवडेल, कारण बिंग मला वाटतं ते स्पोर्ट्स पर्सन आहेत की नाही माहिती नाही, पण ही प्लेड इन हिज कॉलेज डेज. तन्वीर खेळलाय वगैरे, पण ऍज मी तेच म्हणते, कधी कधी आय फाइंड माय सेल्फ सो लकी. त्यांचे आई वडील नाही, खेळून काय करणार आहे, नॉर्मली इट्स दॅट अभ्यास. सो मेनी, म्हणजे तो किती वेळा तो म्हणतो की आम्हाला तुमच्यासारखा चान्स मिळालाच नाही. सो समवेअर इट्स दॅट की खेळायचं होतं पण देअर वॉज नो वे. अभ्यास करणं आणि तेवढं वेळ आपल्याकडेच. आता द थिंग्स हॅव चेंज, टोटली चेंज. आता स्पोर्ट्स कडे करिअर म्हणून बघू शकता. काही वर्षांपूर्वी स्पोर्ट्स मध्ये करिअर होऊ शकतं या गोष्टी क्रिकेट सोडून कुठे मान्यच नव्हत्या बहुतेक. बरोबर, अगदी. एक फक्त भारतीय लोकांच्यात आणि एक कॉमन जर काही असेल सगळ्या भारतीयांना बांधून ठेवणार, तर ते बहुधा क्रिकेट आणि सण या दोनच गोष्टी आहेत बांधून ठेवतात. त्याच्यातला हा एक होता की म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी म्हणून तुम्ही खेळा, पण तुम्ही स्पोर्ट्सला करिअर म्हणून नाही बघू. एक्सरसाइज, कीपिंग फिट. म्हणजे सगळ्यांच्या बरोबर खेळता येतं, तुमच्या वयातल्या मुलांच्या मध्ये खेळता येतं म्हणून तुम्ही खेळायला जा. करेक्ट. स्पोर्ट्स शिकणे हा प्रकार फारसा नव्हताच, म्हणजे शिकून काही खेळता येतं का. बरोबर. तर मला वाटतं आधी थँक्यू मी त्यांना म्हणणार आहे की तुम्हाला कदाचित आपण जसं म्हणतो आपल्या मुलांच्या बाबतीत असतं, जे आम्हाला नाही मिळालं ते आपण मुलांना देण्याचा प्रयत्न करतो. तसंच कुठेतरी तुझ्या मिस्टरांनी त्यांना जे करायला नाही मिळालं ते करण्यासाठीची तुला जी एक मोकळं आकाश दिलं होतं, त्या मोकळ्या आकाशामध्ये तू आजही मोकळेपणाने फिरतीयस, वेगवेगळ्या गोष्टी करून बघतेस. विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण आता आपण म्हणतो जेंडर इक्वॅलिटी असे शब्द ऐकले जातात, किंवा रोल्स तुमचे असे काही डिफाईन नसतात. नवऱ्याचा अमुक एक रोल आहे, बायकोचा अमुक एक रोल आहे. या गोष्टींना 20-25 वर्षापूर्वी खरंच खूप जास्त महत्व होतं की असं काहीतरी करायला मिळणं. मी असं नाही म्हणणार की माझ्या नवऱ्याने मला त्या गोष्टीसाठी परमिशन दिली होती. ते परमिशन पेक्षा सुद्धा ते अंडरस्टँडिंग जे काही होतं, तुला जे आवडतं आहे ते तू कर, कारण त्याच्यातच तुला आनंद आहे. आणि आपल्या माणसाचा आनंद आपण जेव्हा शोधायला जातो तर त्याच्यासाठी तन्वीर, तुमच्यासाठी मला सगळ्या आमच्या प्रेक्षकांच्याकडून एक छान टाळी वाजवावीशी वाटते की जी तुमच्यापर्यंत पोहोचेलच बहुधा. आणि वी रिअली थँक्यू फॉर दॅट, कारण आज त्याच्यामुळेच साजिदा एक करिअरचा फॉर्म वेगळ्या पद्धतीने लोकांच्या समोर आणू शकते आहे की खेळाडू म्हणून तर मी माझं करिअर केलंच होतं, पण मी पुढचे खेळाडू घडवताना नेमके कोणते बदल त्यांच्यामध्ये घडवून आणू शकते आहे. याच्यामध्ये स्पोर्ट्स काउन्सिलर या तुझ्या प्रोफेशनचा अजूनही मोठा हातभार आहे. मला सांगशील की एखाद्या खेळाडूला स्वतःला एक स्टेजवरती खेळताना तिथून एक पायरी वर जेव्हा चढायचं असतं
तेव्हा नेमकं खेळाडूला काय करता येतं? एक स्पोर्ट्स पर्सन म्हणून स्वतःमधले चेंजेस जेव्हा घडवायचे असतात, तेव्हा मी असं नाही म्हणणार की या स्टेजवरनं डायरेक्ट इथे उडी मारायची आहे, पण एक स्टेप वरती जायचंय, मग अजून एक स्टेप वरती जायचंय. हे स्टेप बाय स्टेप वर जाणं जे असतं, हे करण्यासाठी नेमकं काय करायला हवं? Okay, so taking a step, first thing is she has to check if their foundation is right. कारण जर फाउंडेशन हल्ला तुमचा, तर you take how many steps you have to come back to basics. So rather work on that. And then mentally you have to, because प्रत्येक जो sports person असतो, they know their capacity, they know their risk taking. As you said, म्हणजे मला मी जे शेवटचा शॉट टाकला, तो इट वॉज रिस्की. ती मेंटली आर यू रेडी? तो मी मिस केला असता तर मला आयुष्यभर आता म्हणजे आय वॉज रेडी टू लिसन, पण तो तुम्ही चान्स घेऊ शकता का? यु नो ऑल दोज थिंग्स. सो ऑल दोज थिंग्स यू हॅव टू काउंट. आणि हल्लीचे जे मुलं आहेत दे आर मच मोर मच्युअर्ड दॅन अस. त्यांना एक्सपोजर भरपूर आहे. इनफॅक्ट त्यांना थोडा जास्तीच ज्ञान आहे, विच वी डोंट वॉन्ट. बिकॉज व्हॉट हॅपन्स इफ यू नो एव्हरीथिंग, यू आर नॉट रेडी टू लर्न. बरोबर. सो मलाही अजूनही आय एम ऑलवेज ओपन टू लर्न. म्हणजे ही जी स्टेज असते ना, दॅट रिअली हेल्प्स यू आउट. सो त्यांना जर लीप घ्यायची असते, फर्स्ट व्हॉट आय सेड इज फाउंडेशन हॅज टू बी स्ट्रॉंग, अँड देन यू हॅव टू मल्टिप्लाय युअर प्रॅक्टिस. म्हणजे तुम्हाला जर त्या कॉम्पिटिशन मध्ये राहायचं असेल, यू सी वॉच द लेवल. नुसतं जाऊन तुम्ही हे करणार असं, इट्स नॉट गोइंग टू वर्क ऑन दॅट. तुम्ही 1 तास प्रॅक्टिस करताय, हाफ एन आवर एक्स्ट्रा, ओके, यू नो, यू हॅव टू मूव, प्रॅक्टिस दोज मूव्स. Make yourself ready and then you take a step forward. Rather than, you know, without working on yourself, you take a step, it's not going to help you. कारण तिथे स्वतःलाही सॅटिस्फॅक्शन हवंय की तुम्ही will you sustain there. कारण हल्ली इट इज व्हेरी कॉम्पिटिटिव्ह, व्हेरी कॉम्पिटिटिव्ह. म्हणजे जसं आपल्या वेळेस होतं, व्हॉट एव्हर, नाव इट्स व्हेरी कॉम्पिटिटिव्ह बिकॉज एव्हरी किड कम्स विथ सम ऑर द अदर स्पेशालिटी. सो मग आता ती आपली जी स्पेशालिटी आहे, फॉर एक्झाम्पल आता माझा मुलगा फुटबॉल खेळतो, सो ही इज लेफ्टी. So, okay, so I have to explain him, you're lefty, we know. But what's special? There are many more lefties there. What special can you do? You make your right also strong. So, you know, nusta lefty ek he gyun, it's not going to work. You have to work on yourself. And that is very important. When you want to play professional, that is very, very important. Correct. So, that has to be done. The basics have to be done right. बरोबर. जसं तू म्हणतेस की एक स्टेप वरती चढण्यासाठी तो वेळही तुम्हाला द्यायला हवा आहे. करेक्ट. आय एम सेइंग अबाउट द टाइम स्पॅन ऑल्सो. येस. रोजचा तुमचा जो वेळ आहे, जसं प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट म्हणतात तसंच आहे. तुम्ही प्रॅक्टिस करण्यासाठी किती वेळ नेमका देता आहात हे तुम्हाला. प्रॅक्टिस ओनली मेक्स मॅन परफेक्ट. देर इज नो शॉर्टकट. म्हणजे मी अगदी सांगू शकते. And shortcuts are never sustainable. Somewhere it'll just kind of ditch you. That's for sure. You have to work hard. Miss Sajida ma'am has always been an inspiration for me. I've been playing with her since I was in 5th standard and also assisting her now as a junior coach on the ground up. She has been an inspiration for all of us and taught us one of the most important lessons which are needed for our life. Discipline, the most key factor. She inspires me every day to be on the ground no matter what and on time. She has a beautiful personality and as well the most energetic person I've ever. So Sajida ma'am and I go way back, I think 3 to 4 years. What started off as ankle and knee rehab, we slowly got into strength training, and I've learned a lot from her because she was absolutely a beast when it comes to training. She was amazing. You know, she was such a great example though, and I learned a lot from her. Anyone out there who is, you know, in terms of having any kind of injuries or, you know, who is going through a process of coming back from an injury, she is a great example. And in every session that we did with all my training methods and all my training patterns, you know, she went with it with a smile and she was absolutely killing it each and every session. We had great fun and it was a great pleasure training Sajida ma'am. Sajida, talk about her. I mean, what does really one say about someone who
is really a legend as far as basketball and women's basketball is concerned. To say she's inspiring is to say the obvious. To say she's ageless is to say the obvious. But what is it about her that really stands out for me? In all the years that I've seen her play, regardless of whether she's playing with kids or she's playing with people who really play up to her level, or the rest of us who think that we can play, it is that she's always been a team player. It doesn't really matter how well she can play, and she doesn't show that off ever. So she has the entire court in front of her, and even if there's someone who can't play, she makes sure that that person gets the ball and she teaches that person how to be able to play. The other thing that stands out is, behind this very soft exterior that she has, because when you meet her otherwise, she's very soft-spoken and things. But when you see her play, and especially if it's going to come right till the wire where, it's a question of just 2-3 baskets and there is a difference of a couple of points, that's when you really see Sajida in her true form. Because that's when she can collect everyone together, that's when she creates the entire energy amongst all of them and creates a hunger to want to win. And I think that's what really makes her stand out, because that's the magic that Sajida is. Hi, I'm Manjiri. I know Sajida from basketball days. We used to play for Maharashtra team. She was at her peak when she met with an accident. And I've witnessed her closely coming back into the game like a phoenix. She's reached this stage of her career purely because of her dedication, hard work and positive attitude. Apart from her professional achievements, she has a wonderful side to her personality. A go-to person, easily approachable even for a 5-year-old kid and also for a 90-year-old senior citizen. She's like a magnet, and I'm extremely proud of her, not only because of her because of her professional achievements, but she's a very wonderful human being.